ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत। तुम्ही आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातील दिग्गज कलाकार पाहिले असतील, मात्र ठाण्यातील जगातील असा एक टाइपरायटर आहे की ज्यांच्या टायपिंग मधून शब्द नाही तर पोर्ट्रेट तयार होतात। कोण आहे हा पोर्ट्रेट अवलिया, पाहूया या खास रिपोर्ट मधून। टाइपरायटरचा हा खडखडाट ऐकून तुम्हाला कसली तरी टायपिंग सुरू असल्याचा समज होईल, मात्र थोडं थांबा, कारण हा आवाज जरी टाइपरायटरचा असला तरी तो टायपिंगसाठी नाहीये, तर हा टाइपरायटरचा खडखडाट सुरू आहे एका पोर्ट्रेटसाठी। होय, बरोबर ऐकलत, पोर्ट्रेटसाठी। टाइपरायटरचा वापर करून हुबेहूब असं पोर्ट्रेट तयार केलं जात आहे। उदय तळवळकर हे टाइपरायटरचा वापर करून पोर्ट्रेट काढण्यात मग्न आहेत। काही तासात त्यांनी हॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री मर्लिन मुनरो हिचं पोर्ट्रेट काढलंय। गेल्या 2 दशकांपासून उदय तळवळकर टाइपरायटरचा वापर करून पोर्ट्रेट काढतात। लता मंगेशकर यांना त्यांनी आदर्श मानून त्यांचीही अनेक पोर्ट्रेट साकारली आहेत। लता दीदींचं पोर्ट्रेट मी जे गेले ते 21 फूट बाय 13 फुटाचं आहे आणि ते मी मॉस्कोमध्ये असताना तिथे डेप्युटेशनमध्ये होतो कंपनीमधून, तिथे मी ते 1998 मध्ये डिक्लेअर केलं आणि त्याची नोंद आहे 3 पुस्तकात। जगात केवळ 5 ते 6 लोकांना टाइपरायटरचा वापर करून पोर्ट्रेट साकारण्याची कला अवगत आहे। त्यातील एक म्हणजे ठाण्यातील उदय तळवळकर। त्यांनी आतापर्यंत टाइपरायटरचा वापर करून अनेक पोर्ट्रेट साकारली आहेत। लता दीदींचं पोर्ट्रेट साकारल्यानंतर त्यांनी 2011 साली ते त्यांना भेट दिलं। त्यावेळी लता दीदींनी दिलेली कौतुकाची थाप आयुष्यातील अविस्मरणीय क्षण असल्याचं उदय सांगतात। की त्यांचं सिलेक्शन म्हणजे त्या स्वतः वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर होत्या आणि त्यामुळे मला असं वाटलं की मी एक आर्टिस्ट आहे, तर एका आर्टिस्टने दुसऱ्या आर्टिस्टला ट्रिब्यूट करावं आणि म्हणून मी त्यांचं, आणि सगळेच लोक फॅन आहेत, तर मी सुद्धा ऑफकोर्स मी सुद्धा फॅन आहे त्यांचा। उदय गेल्या 21 वर्षांपासून टाइपरायटरनं पोर्ट्रेट साकारतायत। कोणत्याही प्रशिक्षणाशिवाय त्यांनी ही कला आत्मसात केली आहे। माझगाव डॉकमध्ये उदय नोकरीही करतात। त्यांच्या या कलेनं त्यांना आज भारतातच नाही तर जगभरात प्रसिद्धी मिळवून दिली आहे। त्यांची ही कला अशीच उत्तरोत्तर बहरावी या शुभेच्छा। अजित मांढरेसह ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत, ठाणे। उदय यांच्या या कलेपुढे शब्द सुद्धा अक्षरशः फिटे करतायत। कौतुक करावं तितकं थोडं। या बातम्यांचा बुलेटिन मध्ये वेळ झाली, इथेच थांबण्याची, पण ताज्या बातम्यांकरता पाहत रहा